बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जोरदार राडा झालेला आहे. नारी शक्तीचं रौद्र रूपच इथं पाहायला मिळालं. ग्रामपंचायत उपसरपंच आणि सदस्य त्यांना शिविगाळ करून पैसे मागणाऱ्या व्यक्तीला या महिलेनं चपलेनं धुतलंय. तक्रार मागे घेण्यासाठी हा व्यक्ती 1,00,000 रुपये मागत होता. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातल्या भालेगाव येथील महिला उपसरपंच आणि सदस्य अनिता काळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आपलं रौद्र रूप धारण करून अश्लील शिविगाळ आणि 1,00,000 रुपये मागणाऱ्या संतोष चांदणे या व्यक्तीला चपलेनं चांगलंच धुऊन काढलंय. त्याचा व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. संतोष चांदणे यानं भालेगावसह तालुक्यातील अनेक ग्रामपंचायत सदस्यांच्या विरोधात अतिक्रमण केल्याची तक्रार केली होती. मयूर निकम आपले प्रतिनिधी आमचे यावेळेस आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मयूर, काय अधिकची माहिती, नेमकं का हा राडा झाला, काय नेमकं घडलं? स्नेहिल, खरं तर हा जो आहे हा माहिती अधिकार कार्यकर्ता आहे आणि ज्या कायद्याचा उपयोग चांगल्या पद्धतीनं करायला पाहिजे त्याचा दुरुपयोग हा करत होता आणि बऱ्याचशा ग्रामपंचायतच्या बाबतीत त्यानं माहितीचे अधिकार टाकलेत, अतिक्रमणाच्या तक्रारी केल्यात आणि ब्लॅकमेलिंग सुद्धा करत होता. असे बरेच प्रकार घडले आणि एकदा या महिलांशी बोलताना त्यानं शिविगाळ सुद्धा केली असं या महिलांचं म्हणणं आहे. त्यामुळं त्या महिलांनी त्याला चपलेनं मारलं आपण पाहतोय. ते कायद्याचा दुरुपयोग करणाऱ्याला आता जरा बसावा म्हणून हे महिलांनी पाऊल उचललेले. स्नेहिल, बिलकुल, या व्यक्तीला नंतर पकडण्यात आलं का? कारण तो देखील या महिलांच्या अंगावर येत होता असं सुरुवातीच्या दृश्यांमध्ये दिसत आहे. पोलिसांमध्ये तक्रार झाली आहे का? तक्रार पोलिसांमध्ये आतापर्यंत झालेली नाही. व्यक्ती तिथून पळून जाताना आपल्याला दिसून येतोय. परंतु आता ग्रामपंचायती नेमकं या महिला नेमकं तक्रार काय करतात त्याच्या विरोधात हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार. नेहमी बिलकुल धन्यवाद मयूर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हा राडा झालेला आहे. माहितीच्या अधिकाराचा गैरवापर करून धमकावणाऱ्या या व्यक्तीला यावेळेस महिलांनी चांगलाच चोप दिलेला आहे आणि ही थेट दृश्य बुलढाण्यातली आपण बघतोय. यावेळेस अतिक्रमणाची तक्रार करू अशी धमकी देऊन धमकावणाऱ्या या व्यक्तीला चांगलाच चोप देण्यात आली. मार मार तू बायल मार तू ना बायल मार तू तू बायल मार तू तू बायल मार तू छत्रपतींचा विचार म्हणजे